अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आपल्याला बहुतेकांना माहिती आहे, आपण थोडक्यातच आटपतो। मी नितेशला या कार्यक्रमामध्ये जेव्हा इंटरव्ह्यू मला कळलं की सन्मान्य परचुरे साहेब आपण घेत आहे, म्हणजे राग मानू नका, मी नितेशला बोललो इंटरव्ह्यू आपण घ्यायला पाहिजे। आम्ही जी काय साहेबांची इंटरव्ह्यू घेऊ शकतो आता घरात राहू किंवा राहणार नाही, त्याच्या पलीकडे काय होऊ शकतं? आणि तुम्ही सगळेच प्रश्न नाही विचारले, मी मागून तुम्हाला असा हात दाखवत होतो पण तुम्ही बघितलं नाही। मी काय आज राजकीय बोलणार नाही, राजकीय बोलायचा आज दिवस नाही। मी सन्मान्य राणे साहेबांना अनेक भूमिकेमध्ये बघितलं, अगदी लहान वयापासून। नेता म्हणून तर बघितलंच, वडील म्हणून पण बघितलं, कारण का ते 2 दोन्ही मुलांचे वडील आहेत। दादा नाईक मागे हसतायत, आता मला कळलं नाही ते हसतायत कशाला, ते मी उद्या मालवणात विचारेन। आणि अशा अनेक भूमिकेमध्ये मी त्यांना बघत बघत इथे आलो। सांगणाऱ्या आठवणी भरपूर आहेत, पण आज वेळ कमी आहे। माझा माईक जर परचुरे साहेबांच्या हाती नसता आणि माझ्या हाती असता, मी त्यांना एकच प्रश्न विचारला असता। मी मागच्या भाषणात बोललो होतो की साहेब आपली सगळी स्वप्न पूर्ण झाली, आता मला बघा, ते तुम्ही बघितलात का हे विचारलं। कारण का मला विचारायचंय खरं की आपली गाडी कुठपर्यंत आली, 2024 आहे, आता गाडीचे आता किती विकायचे राहिले ते माहित नाही। पण मी बोलो आज परत एकदा विचारतो, 1 वर्ष मी थांबलो, साहेबांकडून काय उत्तर मिळाले नाही। साहेब बॉर्डरला कुठल्या तरी गावामध्ये कशी आहे परिस्थिती बॉर्डरची आमची विचारा, आम्ही पण बॉर्डरवरच आहोत। आता रवी चव्हाण साहेब आले, येत आहेत थोडं थोडं बॉर्डरच्या मागे, कॉन्फिडन्स आला ते आल्यापासून। आणि म्हणून कधी कधी साहेबांना बघून किंवा ऐकून असं वाटतं की साहेबांना माहिती आहे ना आपण बीजेपी मध्ये आलो। मी आता आईला विचारत होतो आता किती बस, नितेश तर काय पूर्ण रुळला असं वाटतं। नितेश खूप वर्षापासून बीजेपी मध्ये, केटी साहेबांना बघून नाही वाटत, म्हणजे मागच्या जन्मापासून आहे। मी म्हणतो माझाच घोडा कोणी मारला, माझी गाडी पुढेच जात नाही। आपण शिवसेनेत आणि स्वाभिमानच्या मध्ये मग माझी गाडी, ते कसं आहे साहेबांना बघत आलो, मला असं वाटतं त्याच्यातच भरपूर काही शिकलो। आणि म्हणून गाडी आपली पोचेल आहे 2024, आपण असंच खेळत राहा। आपण असेच हसत राहा आणि मनीष दळवी 91 कोटी प्रॉफिट असलेली बँक चालवत आहे हे लक्षात ठेवा। उद्यापासून चालू साहेब, परत एकदा वाढदिवसाची शुभेच्छा देतो, इथेच थांबतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.